आजीबाईचा बटवा या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत. सर्वांना नमस्कार. आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की जी जुनी सर्दी असते, म्हणजे 12ही महिने सर्दी असल्यासारखं वाटतं, नेहमी शिंका येतात, नाक वाहत राहतं, यावर एकदम साधा सोपा असा घरगुती उपाय आपण या छोट्याशा व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. हा उपाय खूप सोपा जरी वाटला तरी खूप परिणामकारक आहे. तर यासाठी आपल्याला एक मोठा ग्लास जो असतो पाणी पिण्याचा, एवढं ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे. नंतर यामध्ये थोडंसं मिठाचे खडे टाकायचे आहेत. अंदाजे 4 ते 5 खडे टाका. शक्यतो सैंधव मीठच यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर हे मिश्रण ग्लासभर पाण्याचं कपभर पाणी होईपर्यंत याला उकळत ठेवायचं आहे. कपभर पाणी होईपर्यंत पाण्याला आटवायचं आहे, त्याचं बाष्पीभवन होऊ द्यायचं आहे. त्यानंतर हे पाणी थंड करून एका स्वच्छ बाटलीमध्ये भरून ठेवायचं आहे. बाटली शक्यतो काचेची असावी. नंतर हे पाणी ड्रॉपरने दिवसातून 3 वेळा 3 थेंब नाकात टाकायचे आहेत. ही प्रक्रिया आपल्याला 1 महिना करायची आहे. 1 महिन्यानंतर ही प्रक्रिया केल्यानंतर जुनी सर्दी, शिंका येणं, वारंवार नाक वाहत राहणं, हा जो प्रॉब्लेम आहे, हा प्रॉब्लेम नक्कीच आपल्याला सॉल्व्ह होताना दिसेल. पण याच्यामध्ये सातत्य असणं गरजेचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन असेल ती देखील प्रेस करा. व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.